वॉरंटी देतात, बाकी याच्यामध्ये 1 इयरची वॉरंटी आहे. आणि सोनी वगैरे खूप महाग जातो. मम्मी एकटीसाठी एवढा ठीक आहे ना. पूजाने आपल्या मम्मीसाठी बदलापूरच्या घरी आईसाठी टी व्ही घेतला आहे. किती इंच पूजा? 43. असं तू जर हात असं स्प्रेड कर बघूया तुझं लगेच समजेल. अरे खूप हे काय माझ्या इथं नाही ना. खूप मोठं आहे. हे सर्व छोटे आहेत ना? हो ते छोटे आहे. हा मोठा आहे ना? हां. आणि आपण विजय सेल्समधून घेतला आहे टी व्ही. डिलेवरी आणि उद्या होणार ना डिलेवरी. कल हो जाएगा ना डिलीवरी. इंस्टॉलेशन परवा इन्स्टॉलेशन आणि अजून पण भरपूर टी व्हीज आहेत तिथे बघा. मला खूप आवडलाय, पण सध्या तर नाही घेत आहे. पण कुठे रेफ्रिजरेटर दाखवा मला. फर्स्ट फ्लोअरला बघूया. व्हिडिओज दाखवले हो ना फॅमिली तो हा ओपन कर काजल असं. ओमकार बोल रहे पूजा तुम लोग को तो बड़ा बड़ा ही दिखा ये. हा छोटा पडणार आहे ना. हाँ फॅमिली बड़ा है ना. तुम्हाला तर तो मोठा भिंतीत असतो ना मोठा. हा बरोबर टर्न घेतोय. अरे त्या बिल्डिंगमध्ये कुठे चालला? हो ना फोन का नाही आला. आपण असंच तर नाही ना चाललं खाली. आला बघ ते कुत्रा बुखायला लागला बघ. एक्साइटमेंट नाही तू दुसऱ्याकडे गेला काय? पण तिकडे तर नाही गेला. आला काय? टी व्ही आला काय? तो चुकून तिकडे तर नाही ना गेला. कुठे तिकडे? तिकडे त्यामध्ये दुसऱ्यांची टी व्ही ऑर्डर करून इकडे मग काजलला वाटलं स्वतःची टी व्ही आली आहे. अरे आम्ही पण ऑर्डर केली आणि आजच येणार होते. मी पटकन पळाली टेम्पो बघून खाली. शिव आज एवढं चढावं लागलं. काय झालेला? काय झालं एवढी खुश? एक सरप्राईज आहे तुमच्या सगळ्यांसाठी. आपण आईसाठी टी व्ही घेतला ना सोबत. तर तो आता डिलिव्हर झाला आहे घरी. एक्साइटमेंट पूर्ण झाली. खाली आलेलो. हा पण ना आता आपण टी व्ही बघूया चला. आरामात चाललं घडलं. हा काय? हाच घर या नाही आतमध्ये नाही उघडा या. बघा तुमचंच आहे ना? आता आम्हाला काय माहिती. हाच आहे बरोबर. आजच हे करणार का वाईस कंपनीचं. इन्स्टॉल. हा वरतीच ठेव वरती. असं झोपून नाही ना. झोपून नाही राहणार असं ठेवावं लागेल ना. झोपून नाही तर राहू दे इथेच. एवढी मोठी आहे. मस्त आहे. फ्रीज आलेला आहे. फ्रीज नाही आपला टीव्ही आलेला आहे. टीव्ही घेतलाय आपण. असं रॉंग बोलला की तुम्ही तिघा बोलायला त्यांना बोलत नाही तुम्ही. तिकडे मोठा टीव्ही आलेला आहे. किती इंच आहे? 43. बाप रे 43 इंच म्हणजे 43,000चा. नाही आपल्याला कितीला पडलेला आहे हा? आम्हाला हे सगळं मिळून 51,000 झालं हे आणि फ्रीज. हे आता मागवलेलं. फ्रीज कधी येणार आहे तुमचा? फ्रीज नेक्स्ट वीक. नेक्स्ट वीकला. नाही नेक्स्ट वीक. क्या बात आमच्या आहे. घरी नाही पूजाने तिच्या घरच्यासाठी यूज म्हणजे ऑर्डर केलाय. वा वा क्या बात आहे. ऑर्डर केलाय. आता ह्याचं हे डिलिव्हरी वाले आले होते. आता इन्स्टॉलेशन वाले नंतर येणार. आणि ना आम्ही तुम्हाला हे ओपन करून दाखवू नाही शकत कारण की आपल्याला इन्स्टॉल करता येणार नाही. आणि जे इन्स्टॉल करणारे येतील ना ते त्यांच्याच हाताने ते ओपन वगैरे करतील. कारण आतमध्ये काय डॅमेज असेल कारण आतमध्ये काय डॅमेज असेल किंवा काय आमच्या हातात न झाला तर तो प्रॉब्लेम आहे. त्यांच्या हातात न झाला तर ते रिप्लेस करून देतील. म्हणून आपण हे असं सेफ ठेवायचं इकडे आज. असं आहे. आणि कुठे ठेवणार आहे ते आपण इकडे खिडकीला? नाही समोरच्या भिंतीवर किंवा इकडच्या भिंतीवर. आम्ही ना आणि वगैरे काय करणार नाहीये. आम्हाला जायचं आहे.
म्हणजे तुम्हाला माहिती कुठे ना, जायचं आहे? मी तर खोलणार पण नाही, मला तर वाटतं खोलूच नाही. हा डायरेक्ट दुसऱ्या नवीन घरात खोलूया आहे. हा, नवीन घराला वेळ हा, टाका. होऊ शकतं. नको मला बघायचा टीव्ही. या घराची नशीब आहे ती. मला बघायचा या टीव्ही. घराने आणलंय. हो काय? मग काय? असं टी व्ही ना मम्मी, असं मी एक इन्फॉर्मेशन देतो. जर आपल्याला वाटतं ना तुमच्या हातात एकत्र पैसे नसतील तरीही असा टी व्ही तुम्ही घेऊ शकता. हो. है ना? EMI EMI ऑप्शन वरती घेऊ शकता. आणि आता दोन्ही. EMI हे कॉमन झालंय, सगळ्यांनाच माहिती असेल. तुम्हाला ही आयडिया असेल EMI ची. एक इझी कॅल्क्युलेशन तुम्हाला समजवतो. लेडीज घरगुती महिन्याला समजेल असं कॅल्क्युलेशन समजवतो. टीव्ही 21,000चा आहे, 21,000. EMI जर तुम्ही HDFC बँकचा असेल तर तुम्हाला डिस्काउंट मिळतं. मग HDFC बँकचा कार्ड असेल तर नो कॉस्ट EMI वर जातं. म्हणजे महिन्याला तुम्ही 3,500 रुपये भरा, 6 महिन्यात 21,000 होतात. म्हणजे तुमचे वरचे पैसे सुद्धा जात नाही आणि तुम्ही 3,500 भरून 6 तुम्ही महिन्यात कव्हर करून घेता. येणार तुमच्या घरी पहिल्या दिवशी आणि 6 महिन्यानंतर तुम्ही पैसे देणार. हो. तर 3,500 पण तुम्ही महिन्याला देऊ शकता, तर तुम्ही आता टीव्ही घेऊ शकता. नाहीतर डायरेक्ट एकत्र 21,000 द्या. हिशोब तोच होतो, बरोबर. फक्त त्यांचे ऑफर्स बघायचे. हो. ते HDFC बँकवर ऑफर होता म्हणून नो कॉस्ट EMI झाला. No cost EMI. नाहीतर EMI झाला असतं तर मग 1,500-2,000 जास्त जाणार, हो. है ना. आता कधी लागणार आहे बाबा? हा. स्मार्ट टीव्ही आहे, अँड्रॉइड आहे. म्हणजे तो आपल्याला आता USB वायफायने होईल. जावई आणि मुलीला मोठ्या टीव्ही वरती बघणार आता. अमेझॉन पण आहे बघा. हो. आपले व्हिडिओज मोठ्या टीव्हीवर दिसतात. बरोबर. तू मोबाईल मधनं लावायचं Yes. आणि मग इकडे लागेल ते. हा. आपण डिश टीव्ही वगैरे काही घेत नाही, आपण वायफाय वर आणि ही वाईस कंपनी विचारलं तर मला पण कालच माहिती पडलं ही विजय सेल्सचा ब्रँड आहे. स्वतःची ब्रँड आहे. हा, मग मुलाला कुठे मिळतं हे? Amazon वर नाही मिळत हे सर्व असं. नाही, विजय सेल्सच्या ब्रँड मध्ये मिळेल. ते सांगा बघा. तो पाण्यात पोहतोय. हे ॲनिमल्स ऑफ अमेझॉन जंगल जे आहे ना तिकडचं आहे. हा बघा, तुमच्या गुड मॉर्निंग बोलतोय. गुड मॉर्निंग. टायगर. गुड मॉर्निंग बोलतोय तुला. ए बाबू. दार वाजवलं ना कोणीतरी. दार वाजवलं. अरे वा, भाई आले. या या या, द्या बॅग द्या. भाई आले. या या, बसा या. बसा बसा. ही कशी आहे? हा, बरी आहे. भाई हे बघ आपला नवीन टीव्ही आत्ताच आला. काय भाई, नमस्कार. कसे आहात? बरे आहात ना? हा. हो हो. टीव्ही बघा, टीव्ही. आता मम्मीने जेवायलाच घेतलेलं. तुम्हाला पण वाढते मी. हा का, बसा जरा, फ्रेश व्हा. पाणी हा, पाणी दे मम्मी. हो. चला जेवायला घ्या. इथे आणि आम्ही पिक्चर बघतोय. जेवून घ्या. नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. आता सकाळची वेळ झालेली आहे आणि आमचा नाश्ता बनवून झाला आहे, इवन खाऊन पण झाला आहे. माझा आणि भाईचा काम झाला आहे. तर हे बघा, नाश्त्यालाच काय आहे, तर नाश्त्यालाच आहे उपमा. आणि माझा आणि भाईचा नाश्ता झाला आहे. आणि पाऊस इतका जोरात पडतो ना, खूप जोरात पडतो पाऊस. म्हणजे सकाळपासूनच पाऊस खूप आहे. आणि तुम्हाला बघायचं मी इकडे काय करते. हे बघा, हे बघून तुम्हाला समजलंच असेल आज घरी काय मेन्यू आहे ते, हो की नाही. आता मला एक बोलायचं होतं तुम्हाला की तुम्ही विचार करत असाल की भाई इकडे
ओमकार नाही आहे. तुम्हाला ओमकार असा व्हिडिओमध्ये मिसिंग असेल व्हिडिओमध्ये ओमकार. तर आपले भाई इथे आलेत म्हणून ओमकार विक्रोळीच्या घरात आहे. का? कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आपली दिल आपल्या दिलकडे राहायला पाहिजे ना. ती एकटी नाही राहू शकत ना. ती आपल्या सगळ्यांचं लहान बाळ आहे. तर म्हणून तिच्याकडे ओमकार आहे. पुढे काय चालू आहे? इकडे आंघोळीची तयारी. हे बघा आई झोपली आहे तिकडे आणि भाई इकडे मोबाईल घेऊन आहे. भाई नाश्ता झाला ना? झाला ना. तर आणि आमचा टी व्ही बघायचा आहे का? हे बघा दाखवते हां. हे बघा टी व्हीला असं थर्मोकॉल म्हणजे असं म्हणजे हे बघा असं रात्रीच असं ठेवलेलं थर्मोकॉल आणि हे वर पण लावलेलं. आणि आपण टी व्ही ना अजूनपर्यंत स्टँडवरच ठेवलं आहे. आणि तुम्हाला जसं माहिती आम्ही रूम शिफ्ट करणार आहे. तर रूम शिफ्ट केल्यानंतर वॉलला आम्ही तो टी व्ही फिक्स करणार आहे. आत्ता इथे करून काय उपयोग नाही, उगाच ड्रिल होईल आपल्या वॉलमध्ये. म्हणून टी व्ही आपण तिकडेच नीट फिक्स करूया. पूर्णपणे आपण हा काळा लेअर काढून घ्यायचा आहे. गरम गरम आहे एकदम. आणि तिथे दुसरं आपलं वांगं भाजतं आहे. आता इथे बघा वांग्याचं भरीत आई बनवते. तर आता आधी काय टाकलं आहे? कांदा टाकला ना. लसूण घालायचं विसरली मम्मी आधी. ठीक आहे. मम्मी ॲक्च्युली लसूण नाही घालत, पण मी तिला आठवण करून दिली की लसूण नाही घालत का तू? तर ती बोलली नाही, पण मी बोलली घाल. मग ते आता लसूण घालते. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा आणि कढीपत्ता चांगला परतून झाल्यावर मग ते पुढची प्रोसेस काय सांगते. ओके सांगते. हो. आता चांगलं आधी हे सगळं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्याच्यात मसाले टाकायचे. आणि आता इथे कांदा परतल्यानंतर टोमॅटो घातला ना. टोमॅटो कांदा एकसाथ चांगला शिजला पाहिजे. दुपारचं जेवण काय आज जेवायला? एक आहे सोरमची भाजी आहे, डाळ आहे, चपाती आहे आणि एक आहे वांग्याचं भरीत भरीत. आणि भात पण आहे. जेवताय ना? मी पण जेवते. हां पप्पू निघाला. हो निघाला. आणि हे बघा पप्पू तुम्हाला इथे दिसणार आहे बघा. ओंकार तिथून येणार आणि भाई इथून जाणार. हो असं चालू आहे एक्सचेंज ऑफर. व्हिडिओ जेवायला ॲक्च्युली या, सगळे जेवायला या. ओमकार आता निघालाय. कांजूरमार्ग स्टेशनला आहे तो. आणि व्हिडिओ कॉल जस्ट त्यांनी केलेला, पण जरा नेटवर्क पुअर असल्यामुळे हे बघा एवढा दिसला टीव्हीवर काय लागलंय दिसला का? तर तो आता निघालाय कांजूरमार्ग स्टेशनला आहे. तर भाई आता जेवतील वगैरे. तोपर्यंत ओमकार येईल. जरा 2 तास लागेल कारण की स्लो ट्रेन आहे. येईपर्यंत टोटल 2 तास लागतील त्याला. मग तो आला की तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आम्ही सगळे जेवून घेतो. बाय बाय. टीव्हीवर काय लागले दाखव. टी व्हीवर काय बाबा आता टी व्हीवर एक कार्यक्रम लागणारच. जेठालाल लागलाय. मम्मीचा आवडता सिरियल जेठालाल. जेट्या. चला जेवून घ्या.